चलदरी भारी लायक असेल नाही ग म्हणी. होई रे, हा म्हणतो बेलदवचे रक्तशिली केदन स्कूल सुटता केदन बर्थडे पार्टी कोच म्हणो आलोचन करता असिली. आजी बर्थडे तू मॅजिक शो गेम्स पूरा असत म्हणो देविक मैन संगीले हमको पूरा मिस्टल पड़े. होई गेम्स खेळताना मध्ये मध्ये क्वेश्चन्स आणि निमगितती तू पूरा आन्सर देऊ का म्हणो चेतन मामा नाही सांगिले. कसं कोचे स्कूल असेल निमिती आम्ही वेळ कोणी वच काढले. आम्ही वचनी के वेळ केल म्हणारी आमको जवळ नाही मिळेस ना या होगू की वचा. अमणी किती चंद डेकोरेशन केलं आपले. होई रे चंदूर आणि शियाळा उद्याक भारी लायक असे. तू का खाऊची सोडल्यार कसं नाही गत ना. हो कृष्णल ಗೊಂಬೆ किती चंदस हा थई वचन राखता. हंग पळ ग मणी हे कृष्ण किती चंदस भारी चंद अलंकार केला. डेकोरेशन मला डेकोरेशन ही बरी खाऊच्या पडल्या. अयो यो मग कसोणो वगो की घाव नेनो कृष्णा ಗೊಂಬೆला ग्राबलावे तू राब हा थई वई रचन बसता थई वरे कृष्णस. ओहो हे कृष्णी बाय चंदस मक्का हात पडन भारी खुशी झाले. ये अमणी थई चोंड बसल्या मुगो चेतन मंपळाला जोर करतो गो. हा हंग बसल्या म्हणो तुक पट्टा उज्जो. हा हंग बसल्या रे चेतन माम दवो देविक माय दवो मक कसनी जोर करनती अभयना काही भारी खुशी जाता. हे डेकोरेशन इतले चंदस आणि गेम्स मॅजिक शो प्रकितले लायक असेल की गोंडेकनी बाबಣ್ಣले ಚಾನ್ಸ್ ತಂಕಾಜಿ ಕ್ಲಾಸ್ ನಾಸಿಲೆ ತನ್ನಿ ಒಗ್ಗಿ ಐಲಿಂತಿ. हो गोंडेकनी बाबಣ್ಣ ಐಲಿಂತ್ಮ अमणी कसलक वईत चोंड बसल्या. अन्नो ते कृष्णाला रबले नवे तका हा हंगसे कृष्णाला बसल्या. बाबಣ್ಣ गेम्स मॅजिक शो पुरा लायक असिल्वे. होಯ್ಯ बा मॅजिक शो गेम्स पुरा भारी लायक असिले. आम्ही पुरा मस्त क्वेश्चनाक आन्सर केल्लींती गम्मत असिले. आता जेवण तशीची भारी लायक असिले. जेवण म्हणरी पोट्टा शिवण गल्ला म्हणकेदल्ला एक दोन आयटम वे अप्पा जेवण केल पेट्टाकत घरा वचून निदचे सही की म्हण. अन्नो आमके हे पूरा प्रोग्राम मिसतले आणि के वेळ केल म्हणरी जेवण मिसत तवचा वग्गी. तू का खाऊची सोडल्यार विंगडालच नाही ना वच पशी पुढे अनिकेतक विश कर का नाही ग. हॅपी बर्थडे टू यू अनिकेत. मेनी हॅपी रिटर्न्स ऑफ द डे डिअर अनिकेत. आमगेल मगाचे अनिकेतक जन्मदिनाचे हार्दिक शुभाशय. देविक मायनी चेतन मम्मल पूतो अनिकेतक जन्मदिनाचे हार्दिक शुभाशय. देव तुका आयुष्य आरोग्य विद्या बुद्धी प्रवृत्ती कोंदीव म्हणो हांव देवलाक प्रार्थने करता. तुमगेल चढवाले बर्थडे दवो तुमगेल वेडिंग एनिवर्सरी दवो कसने असलरी आमके 4 दिवसा पुढे तुम्ही तिलसिलरी आम्ही विडियंतो तुमका विश करतती. अमगेल प्रपंच तर्फेंतू अमगेल मोगाचो अनिकेताक हॅपी बर्थडे सांगताची आम्ही वतासती. आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओंत मेळटती. धन्यवाद.